नमस्कार, मास्टर रेसिपीजमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत. एखादा पदार्थ ना एखाद्या व्यक्तीच्या नावावर प्रसिद्ध होतो आणि प्रसिद्ध झाल्यानंतर नुसताच प्रसिद्ध होत नाही, तो चालतो सुद्धा. असाच एक प्रकार मला तांडूर या शहरामध्ये मिळाला. चला नेमका तो प्रकार काय हे पाहूयात. आपण बनवूयात आप्पा पकोडे. तर ही उडदाची डाळ, आपण एक नंबर घोडा अशी याचं नाव आहे. ती तुम्हाला मिळाली तर ओके, नाही तर रेग्युलर जी उडदाची डाळ असेल ती तुमच्याकडे ती घ्या. हिला छान स्वच्छ धुवून एक साधारण 1.5-2 तास भिजवू आपण. ही डाळ स्वच्छ धुवून आता 1.5 ते 2 तास आपण भिजवून ठेवू. आता ही 2 वाट्या डाळ होती, आपण हिला वाटून घेऊ. पीठ आपण काढून घेऊ. आता 2 वाटी जर उडदाच्या डाळीचं पीठ असेल तर साधारण 2 वाटी रवा यामध्ये घालू आपण. इडली रवा. इडली रवा हा बाजारात विकत मिळतो. ह्याला एकत्र करू. आता पाणी किती घालायचं हा एक खूप महत्त्वाचा प्रश्न आहे. तर 2 वाट्या तांदूळाचा रवा तुम्ही इडलीचा रवा घेतला असेल तर 2 वाट्या त्याला पाणी घाला. कारण 2 वाट्या रवा 2 वाट्या पाणी शोषून घेतो. जास्त पाणी घातलं तर ते इडलीचं पीठ पातळ होऊ शकतं, कारण फर्मेंट झाल्यानंतर ते तसंच पातळ होतं आणि डाळ ऑलरेडी पाणी प्यायलेली आहे. त्याच्यामुळे हे गणित लक्षात ठेवून मग पाण्याचा वापर करा. आता यापेक्षा थोडा मोठा बोल घेऊन पीठ आपल्याला आंबवायला ठेवायचं आहे, कारण हे पीठ फुगेल. तर ही डाळ जी आहे ती अशी फर्मेंट करायला ठेवायची. म्हणजे एक तर उबदार ठिकाणी ठेवा, किंवा मी तर काय करतो, सरळ जे अवन असतं ना तर बंद अवनमध्ये ठेवून द्यायचं. तिथे छान अशी उबदार जागा असते आणि छान फुलून येतं. तर अगोदरच मी उबदार जागेमध्ये एक पीठ ठेवलेलं आहे, ते आपण काढूया. आणि हे बघा असं छान फसफसलं आहे व्यवस्थित, एवढं छान. यामध्ये आपण आता मीठ घालू. हे असं केलं की खालती बसतं ते पीठ. छान झालं आहे पीठ आपलं. यामध्ये मीठ, अगदी थोडं पाणी घालायचं आपल्याला, जस्ट मीठ मिसळून यायला. आता हा आप्पा पकोडा म्हणजे नेमकं कसं की काही वर्षापूर्वी माझं तांडूरला शूटिंग होतं. मी होली बास्टर्ड नावाचा एक चित्रपट तयार केला आणि त्यामध्ये मी युनक म्हणजे असा हिजडा तयार केला होता. तर हा चित्रपट तयार करताना 15 ते 20 दिवस त्या तांडूर या गावामध्ये होतो आणि तिथे हा मला पकोड्याचा प्रकार दिसला. काय नेहमीचं वडा सांबार इडली डोसा असं तो मनुष्य विकायचा आणि तवा बाहेर ठेवायचा. साऊथची स्टाईल तुम्हाला माहिती आहे की ढाब्याच्या बाहेर तवा लावून ते डोसे विकतात. तर नेमकं रोड वाइंडिंगमध्ये त्यांची जागा गेली आणि अगदीच कमी जागा त्यांना उरली की तवा मावू शकत नव्हता. मग त्यांनी ही शक्कल शोधून काढली की त्याच बॅटरमध्ये वेगवेगळं काही काही टाकायचं, त्याला एक छान वेगळी टेस्ट द्यायची आणि आप्पा पकोडा त्यांच्या नावाने प्रसिद्ध झाला, आप्पांच्या नावाने. याला चटणीची सुद्धा गरज नाही, कारण मुळातच आंबटपणा याच्यामध्ये असल्यामुळे खूप छान असा फ्लफी झाला आहे. थँक्स टू आप्पा आणि माऊली गणी की त्यांच्यामुळे एक उत्कृष्ट प्रकार आम्हाला मिळाला.
जमलं तर तुम्ही तांडूरला गेलात तर कधी अगदी वेशीपाशीच आप्पांचं ते दुकान आहे, तिथे तुम्ही हा पकोडा खा किंवा घरी तयार करा. आणि त्याच्यासाठीच आम्ही हा सगळा खटावटोप केला हो, नाही का हो? हां, की बाबा हे सगळं माहिती आणून तो बनवून पाहून तो तसाच बनलाय की नाही पाहून आणि शेवटी हे सगळं शूट करून तुमच्यासाठी केलेलं आहे. तर मग लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. हे पॉपअप येतात ना खालती सगळे, त्याच्यावर टिंब करा, मजा येते. शेवटी आपल्याला सबस्क्रायबर वाढवायचे आहे की नाही का रे? हां.